नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दीप दिशा रेसिपीमध्ये मी दीप्ती आपलं स्वागत करत आहे। घाईच्या वेळी पटकन होणारी आणि जिभेची चव वाढवणारी अशी ही रेसिपी आहे। आज आपण करणार आहोत टोमॅटो सार। आपण त्याला टोमॅटो कढी असं पण म्हणू शकतो। 4 टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे। एका टोपामध्ये पाणी घेऊन ते 4ही टोमॅटो त्या पाण्यात ठेवायचे आणि ते आपण पाणी उकळून घ्यायचं। 5 मिनिटं उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यानंतर अशा प्रकारे त्याचं साल आपण काढून घ्यायचं टोमॅटोचं। हे बघा, इझिली साल असं निघते। हे बघा, अशा प्रकारे हे सर्व सालं काढून टाकायचे आणि ते 4ही टोमॅटो पण मिक्सरमध्ये लावायचे। त्याबरोबर 1 वाटी ओलं खोबरं घ्यायचं। 1 कांदा कट करून घ्यायचा। 8-9 लसूण पाकळी घ्यायची। आल्याचा छोटा तुकडा घ्यायचा आणि 4 काळी मिरी घ्यायची। 1 चमचा हळद, 2 चमचे लाल मसाला। हे सर्व मिक्सरला लावून फाईन पेस्ट करून घ्यायची अशा प्रकारे। आता फोडणीसाठी टोप किंवा पॅन ठेवून 2 चमचे तेल घालायचं। 9-10 कढीपत्त्याची पानं घालायची फोडणीला। अर्धा चमचा राई घालायची। राई तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आणि ठेचलेले लसूण 7-8 घालायचे। लसूण थोडीच ठेचायची, ती दिसली पाहिजे आपल्याला, बारीक नाही करायची। लसूण मस्त ब्राऊन झाले आणि फोडणी छान झाली की आपण जे वाटण करून घेतलं आहे ते आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे। मस्तपैकी ढवळून घ्यायचं आहे असं। क्वांटिटी आपल्याला वाढवायची असेल तर इथे आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं। अशा प्रकारे आपण टोमॅटो उकळून जेव्हा हे असं सार करतो टोमॅटोचं, ते आपण टोमॅटो डायरेक्ट घालून मिक्सरला करतो त्यापेक्षाही खूप भन्नाट लागतं। नॉनव्हेज खाणारे असतील तर हे सार त्यांना नक्कीच फिश करीची आठवण करून देईल, एवढंच छान लागते। गॅस स्लो टू मीडियम ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही। चवीनुसार मीठ घालायचं। हे टोमॅटोचं सार जास्त उकळवायचं नाही, थोडंसं 1-2 उकळ आली की गॅस बंद करायचा आणि वरून अशी कोथिंबीर शिवरायची। बघा किती सुंदर, दिसायलाच किती सुंदर दिसतं। असंच हे चवीला पण खूप छान टेस्टी आहे। म्हणजे 2 घास आपण नक्कीच त्याच्याबरोबर भाताचे जास्त खाणार, एवढं टेस्टी ते आहे। मित्रमैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कळवा रिप्लाय देऊन, आणि जर आवडल्यास तुम्ही इतरांना शेअर करा आणि सबस्क्राईब करून दीप दिशा फॅमिलीमध्ये सामील होऊन अजून छान छान रेसिपीचा आनंद घ्या। पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह। तोपर्यंत टेस्टी खा आणि हेल्दी राहा। थँक्यू।